रेनगरच्या गृहप्रकल्पास सदैव आणि सर्वतोपरी सहकार्य लाभेल अशी ग्वाही पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. कुंभार येथं रेनगर फेडरेशनच्या माध्यमातून साकारत असलेला 30,000 घरांचा प्रकल्प हा भांडवलदारांचा नसून श्रमिक कष्टकऱ्यांचा आहे. तेव्हा श्रमिकांना हक्काचा निवारा देणाऱ्या या प्रकल्पपूर्तीसाठी आपले सर्वतोपरी सहकार्य राहील अशी ग्वाही पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प हा माझ्या देशातला पहिला आदरणीय आपले नसाई आनंद मास्तरांनी सुरू केला. मला आठवतं सारख्या विधानसभेत येणं, विधान मंत्रालयात येणं, एकच ध्यास होता की या कष्टकऱ्यांना, श्रमजीवी वर्गाला त्याच्या हक्काचं घर मिळालं पाहिजे हा त्यांचा सातत्याचा प्रयत्न होता. आणि तो आता पूर्ण केला जातो आणि मला त्यांचं खरं अभिनंदन केलं पाहिजे यासाठी की या प्रकल्पासाठी जी काही अविरत अशा प्रकारचा प्रयत्न परिश्रम त्यांनी घेतले. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शुक्रवारी रेनगरला भेट देऊन या प्रकल्पाबाबत आढावा बैठक घेतली. यावेळी त्यांच्या समोर या प्रकल्पाचं सादरीकरणही करण्यात आलं. या प्रसंगी या प्रकल्पाचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार नरसई आडम, माजी नगरसेविका कामिनी आडम, माकपचे जिल्हा सचिव एम एस शेख, जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर, आमदार सुभाष देशमुख, आमदार राजेंद्र राऊत, माडाचे सीईओ नितीन माने, जिल्हा परिषदेच्या सीईओ मनीषा आव्हाळे, एमजेपीचे अधिकारी उमाकांत माशाळे, बांधकाम खात्याचे अधिकारी महाजन, वीज वितरण कंपनीचे अधिकारी सांगळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी प्रकल्पाबाबत बोलताना नरसई आडम म्हणाले की प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत साकारत असलेल्या रेनगर गृहप्रकल्पाकडे खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं विशेष लक्ष आहे. या प्रकल्पासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी सर्वतोपरी सहकार्य केलं असून आता देखील संपूर्ण सहकार्याची ग्वाही देण्याची त्यांची भूमिका आहे. हा प्रकल्प 31 डिसेंबर 2024 पर्यंत पूर्ण करण्याचे शासनाचे निर्देश आहेत असं आडम मास्तर म्हणाले. एस्टिमेट व्हायला पाहिजे या धराने. सरकार हे गरिबांना माहीत नसते आणि तोपर्यंत सरकार गडगड उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गेलो त्यानंतर मास्तर मी काय गडबडीत आहे तुम्ही पुढच्या आठवड्याच्या मी यात्रा करणार मी गेलो त्या 15 मिनिट माझ्याशी बोलले आणि सांगितलं तू सोलापूरला जाण्या अगोदर हे पायाभूत सुविधेच 300 कोटीचं ऑर्डर तुझ्या हातात पडेल काळजी करू नका. यावेळी माजी आमदार नरसई आडम यांनी विविध मागण्या देखील मांडल्या. रेनगरसाठी नगरपालिका घोषित करावी, ही मान्यता मिळाली तर नगरपालिकेच्या सर्व सुविधा या प्रकल्पाला मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. त्याचप्रमाणे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून या प्रकल्पाच्या पाणी योजनेच्या गुणवत्ता तपासणी अहवाल आणि तांत्रिक खर्चासाठी 3% शुल्काची आकारणी केली जात आहे, पण महाराष्ट्र जीवन प्राधिकरणानं आता अतिरिक्त 1% वाढीव शुल्काची मागणी केली आहे. हे शुल्क अवाजवी असल्यानं संपूर्ण शुल्क माफी द्यावी अशी मागणी देखील नरसई आडम यांनी या प्रसंगी केली. सोलापूरला येण्या अगोदर फॅक्स मी माझ्याकडे आला पण शब्द दिल्यानंतर पाळणारा माणूस मी जवळजवळ 69 पासून बघतो आहे. अनेक मुख्यमंत्री मी बघितलेले आहे परंतु देवेंद्र फडणवीस सारखा मुख्यमंत्री जयवी द्या सांगतो जे खरं खरं बोलायला अडचण ना वर कॉरिडॉर काढताना परत अडचण आली. परत मी साहेबांना घेऊन भेटलो सपोर्ट झाला म्हणतात वर कॉरिडॉर पायाभूत सुविधेच पायाभूत
दरम्यान आडम यांच्या मागण्यांबाबत बोलताना पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की हा प्रकल्प श्रमिकांचा असल्यानं महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून संपूर्ण शुल्क माफी मिळावी यासाठी शासन दरबारी प्रयत्न करेन. या नगराला नगरपालिकेचा दर्जा मिळवून देण्यासाठी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी प्रयत्न करावेत. या प्रकल्पासाठी आपल्या अखत्यारीतील असलेल्या विषयांबाबत आपण 100% सकारात्मक निर्णय घेणार असल्याची ग्वाही यावेळी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. अतिशय गरीब माणसाचा प्रकल्प आहे, कष्टकऱ्याचा प्रकल्प आहे. त्या प्रकल्पाला माझं 100% सहकार्य राहील. शॉपिंग नाही, आज पुण्यातला चाललाय तो. मला वाटतं माननीय धीरजीच्या प्रयत्नामुळे तो प्रयत्न आज पुण्यातला जातो. मी राज्याचा गृहनिर्माण मंत्री असताना अडम मास्टर आघाडी मला बोलवलं. त्यावेळी राज्य सरकारचे 3 हप्त्यात पैसे द्यायचे होते. ते म्हटले मला एकदम तुम्ही पैसे द्या, आम्ही शेवटच्या टप्प्यात परत करतो. तर 10 कोटी रुपये आपण त्याला ज्यावेळी निर्णय झाला द्यायला. आणि मग आम्ही आल्यानंतर प्रकल्पामध्ये काही त्रुटी होत्या मी त्यांना दाखवल्या, त्या बांधकामातल्या. दरम्यान यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात लाभार्थ्यांच्या गृहकर्जाच्या धनादेशांचं वितरण पालकमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रति 1,92,000 रुपयांचे धनादेश 10 लाभार्थ्यांना देण्यात आले. प्रारंभी स्वागत रेनगर फेडरेशनचे सचिव युसुफ मेजर यांनी केलं. सूत्रसंचालन अॅडव्होकेट अनिल वासम यांनी केलं. तर आभार फेडरेशनच्या अध्यक्षा नरणी कलबुर्गी यांनी मानले. या कार्यक्रमास विविध राष्ट्रीयकृत बँकांचे अधिकारी तसंच म्हाडा वीज वितरण कंपनी जिल्हा प्रशासनाचे संबंधित अधिकारी रेनगर फेडरेशनचे सर्व पदाधिकारी आणि संचालक उपस्थित होते.